बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मुंबई शेअर बाजारात गुरुवारी दुपारी बेंचमार्क इक्विटी निर्देशांकामध्ये मोठी तेजी दिसून आली. जागतिक बाजारपेठेत मजबूत संकेत आणि परदेशी निधीच्या सततच्या वाढत्या ओघामुळे सेन्सेक्सनं 1400 अंकाहून अधिकची उसळी घेतली आहे. दुसरीकडे निफ्टी 50 निर्देशांकानं 23,800 अंकांचा टप्पा पुन्हा गाठलाय. दरम्यान आज शेअर बाजार उघडला तेव्हा हे दोन्ही निर्देशांक नकारात्मक उघडले होते, पण त्यानंतर दुपारी दोन्ही निर्देशांकांनी उसळी घेतली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं